बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. मच्छीमाराचे काही प्रश्न असेल, पर्शियन बोटीच्या संबंधी काही प्रश्न असेल, काही जेटींच्या निर्मितीच्या दृष्टीने असेल आणि सर्वात महत्त्वाकांक्षी निर्णय त्यांनी बोट वाहतुकीसाठी जो घेतलेला आहे तो मी त्यांचं मनापासून अभिनंदन करेन. मी ह्या निमित्ताने त्यांच्याकडे एकच मागणी करेन की आपल्याला माहिती आहे की नॅशनल वॉटरवे 28 हा दाभोळ ते पेढे गोळकोट हा मार्ग सेंट्रल गव्हर्नमेंटने मंजूर केले, परंतु त्याला चालना देण्याच्या दृष्टीने आपण काही प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि तो जो मार्ग आपण जसं सिंधुदुर्गपर्यंत बोट नेत आहे, रत्नागिरीत थांबून जाते, त्याच पद्धतीने हा बोटीचा झाला तर रस्त्यावरची ट्रान्सपोर्ट म्हणजे ट्रक्स त्या बोटीन तिथे येणार आहेत आणि त्या लोट्या औद्योगिक केंद्रात जाणार आहेत. आणि मला वाटतं आपण तो निश्चितपणे घ्याल हा देखील विश्वास व्यक्त कर.